नवी मुंबईतल्या पनवेलमध्ये महिला पोलीस कर्मचाऱ्याला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी पोलीस उपनिरीक्षकाच्या विरोधात आता गुन्हा दाखल झालाय। 2020 साली नेरे इथं महिला पोलिसावर गुंगीचं औषध टाकून लैंगिक अत्याचार करून अर्धनग्न फोटो देखील काढण्यात आले होते। हे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तसंच लग्नाचा आमिष दाखवत गेल्या 5 वर्षांपासून आरोपी पोलीस उपनिरीक्षक जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करत होता। या प्रकरणी आरोपी पोलीस उपनिरीक्षक कृष्णा कुटे आणि त्याची आई इंदुबाई कुटे यांच्यावर आता गुन्हा दाखल झाला। नवी मुंबईतला हा सगळा पनवेलमधली ही घटना आहे। महिला पोलीस कर्मचाऱ्याला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता आणि या विरोधात आता पोलीस उपनिरीक्षकाच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय। 2020 मध्ये ही घटना घडली होती आणि या प्रकरणी 5 वर्षांनंतर आता आरोपी पोलीस उपनिरीक्षक आणि त्याच्या आईवर गुन्हा दाखल झाला।